हाय सर्वांना, मी एका कलेक्शन मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे। खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे। संक्रांत स्पेशल ब्लॅक कलर आहे जो मी वेअर केलेला आहे। तो ज्याला कोणाला आवडत असेल त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची। बुकिंग नंबर खाली मी पिन करणार आहे, त्यामुळे पटपट जे कोणी नवीन असेल ना आपल्या पेजला त्यांनी लाईक फॉलो शेअरिंग करायचं, जास्तीत जास्त शेअरिंग करायचं, पेजला फॉलो करायचं। बघू शकता खूप सुंदर अशी लाईट वेट साडी आहे। जवळून पण साडीची फिनिशिंग तुम्ही बघू शकता। खूप सुंदर असे ना पैठणीचे बॉर्डर हे दिलेलं आहे। बॉर्डर पूर्ण ऑल ओव्हर साडीवर बुट्टी दिलेली आहे। खूप मस्त साडी आहे। पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची। खूप मस्त पॅटर्न आहे, बघू शकता जवळून पण तुम्ही साडी। वाव, काय सुंदर अशी साडी आहे। साडीचं फॅब्रिक पण खूप सॉफ्ट सिल्क मध्ये जाणार आहे, त्यामुळे पटपट स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा। जे कोणी नवीन असेल आपल्या पेजला त्यांनी फॉलो करायचं आणि शेअरिंग करायचं।